ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ। प्रसिद्ध लेखक, क्रिकेट सामन्यांचे समालोचक, पहिले शतक, कुमारांचे खेळ, क्रिकेट मधील नवलकथा इत्यादी पुस्तके प्रसिद्ध। ऑलिम्पिक सामन्यांची सुरुवात का व कशी झाली, हे सामने भरवण्यामागील उद्दिष्टे कोणती, ऑलिम्पिक वर्तुळांचा अर्थ काय, या सर्वांचा आढावा प्रस्तुत पाठातून लेखकांनी घेतला आहे। वर्तुळ, गोलाकार, सर्कल। प्रस्तुत पाठातून जागतिक ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांविषयीची माहिती दिली आहे। मनुष्याच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासात क्रीडेचे महत्व अनन्यसाधारण आहे। मनुष्य, मानव, ह्यूमन बीइंग, सर्वांगीण, सर्व अंगांनी परिपूर्ण, ऑलराउंड व्यक्तिमत्व, व्यक्तित्व, पर्सनॅलिटी, अनन्यसाधारण, असामान्य, युनिक। सर्व स्तरांवर खेळले जाणारे क्रीडा सामने हे जगभरातील क्रीडाप्रेमींचे लक्ष वेधून घेणारे ठरतात। स्तर, पातळी, लेवल, लक्ष वेधून घेणे, आकर्षून घेणे। संपूर्ण जगभरातील क्रीडा सामन्यात ऑलिम्पिक क्रीडा सामन्यांना एक मानाचे स्थान आहे। ऑलिम्पिक 2020 विजयाचे उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवून आपल्याला आवडणाऱ्या खेळावर लक्ष केंद्रित करून त्यात पारंगत होऊन आपल्या देशाला ऑलिम्पिक विजयाचे मानकरी होण्यासाठी अधिकाधिक प्रयत्नशील राहूया। उद्दिष्ट, उद्देश, पर्पस, लक्ष, अवधान, अटेंशन, केंद्रित, एकवटलेले, सेंटर्ड, पारंगत, निष्णात, स्किल्ड, मानकरी, आदरणीय व्यक्ती, अ पर्सन डिझर्विंग ऑनर अँड रिस्पेक्ट, पारंगत होणे, निपुण होणे। गावाकडे आमची मोटार भरधाव वेगाने जात होती। गर्दी प्रचंड असली तरी रहदारीला अडचण मुळीच नव्हती। येण्या जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते होते, रहदारी, वाहतूक, ट्रॅफिक। खेळांचे मैदान जवळ येऊ लागले तसे आमचे डोळे समोरील क्षितिजाकडे लागले। खूपच उंच अशा स्तंभावर एक भला मोठा ध्वज फडफडत असलेला आम्हाला दिसला। स्तंभ, खांब, तिलक, ध्वज, झेंडा, फ्लॅग, ऑलिम्पिक सामन्यांचे ते स्वतंत्र निशाण होते। ध्वजावरील पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या व काळ्या रंगांची वर्तुळे एकमेकांत गुंफलेली होती। स्वतंत्र, मुक्त, इंडिपेंडेंट, पार्श्वभूमी, मागची जागा, बॅकग्राऊंड, गुंफणे, माळेत एकत्र ओवणे, टू स्ट्रिंग टुगेदर। जणू पाच मित्रच हातात हात घालून आपल्या मैत्रीची साक्ष जगाला देत होते। साक्ष, प्रचिती, विटनेस, साक्ष देणे, ग्वाही देणे। ही पाच वर्तुळ म्हणजे जगातील पाच खंड आणि त्यांची शुभ्र धवल पार्श्वभूमी म्हणजे विशाल अंतराळ। खंड, मोठा विस्तृत भूप्रदेश, अ कॉन्टिनेंट। शुभ्र धवल, पांढरे स्वच्छ, प्युअर व्हाईट। विशाल, प्रचंड, ह्यूज। अंतराळ, अवकाश, स्पेस। या ध्वजावर ऑलिम्पिकचे ब्रीद वाक्य लिहिलेले आहे। सिटियस, ऑल्टियस, फॉर्टियस म्हणजे गतिमानता, उच्चता, तेजस्विता। ब्रीद वाक्य, घोषवाक्य, स्लोगन, गतिमानता, वेग, स्पीड, उच्चता, उत्तुंग, ग्रेटनेस, तेजस्विता, चकचकीतपणा, ब्राईटनेस। प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अधिकाधिक उंची गाठण्याची शिकस्त केली पाहिजे आणि बलसंवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजेत असा संदेश हा ध्वज खेळाडूंना देत असतो। शिकस्त करणे, कठोर मेहनत करणे, टू पुट इन ग्रेट एफर्ट्स, बलसंवर्धन, सामर्थ्याची जोपासना, बिल्डिंग मसल पॉवर। या ध्वजस्तंभाजवळ एक स्फूर्तीदायक मशाल सतत तेवत असते। स्फूर्तीदायक, प्रेरणादायक, इन्स्पिरेशनल। मशाल, ड्युटी, अ टॉर्च, तेवत, जळत, लिट। ऑलिम्पिक सामने म्हणजे क्रीडापटूंसाठी आणि क्रीडा शौकीनांसाठी एक पर्वणीच असते। पर्वणीच, सणाचा दिवस, अ फेस्टिवल। पर्वणी असणे, खूप आनंददायी घटना ठरणे, टू हॅव अ गोल्डन चान्स। पृथ्वीच्या पाठीवरील सर्व राष्ट्रातील सुमारे 5 ते 6 हजार खेळाडू या सामन्यांमध्ये भाग घेतात। खेळाडू, खेळातील एक गडी, अ प्लेयर। स्त्री खेळाडूंची संख्या 2000 आसपास असते। प्रेक्षागारात सुमारे 70 ते 80 हजार प्रेक्षक बसण्याची सोय असते। याशिवाय सुमारे 25 हजार लोकांना हे सामने उभे राहून पाहता येतात। प्रेक्षागार, सभागृह, ऑडिटोरियम। पोहण्याच्या शर्यतीसाठी 4-5 तलावही बांधलेले असतात। पोहणे, तरणे, टू स्विम, तलाव, जलाशय, अ टँक,
खेळांचे विशाल मैदान, त्या भोवतालचे प्रचंड प्रेक्षागार, रहदारीसाठी मुद्दाम बांधलेल्या अनेक सडका, लोहमार्ग, पुरुष व स्त्री खेळाडू यांच्या निवासासाठी बांधलेल्या असंख्य खोल्या असलेल्या इमारती, वसतिगृहे, प्रेक्षकांच्या श्रमपरिहारासाठी सुसज्ज अशी विशाल उपहारगृहे, असे हे एक मोठे गावच असते. प्रचंड, फार मोठा, ह्यूज. सडका, रस्ते, रोड्स, लोहमार्ग, रेल्वेचे रूळ, रेल्वे, निवास, राहणे, लॉजिंग, वसतिगृहे, मुक्कामाच्या खोल्या, गेस्ट हाऊस, श्रमपरिहार, मनोरंजनाची साधने, रिलॅक्सेशन, सुसज्ज, सर्व सोयींनी युक्त, वेल इक्विप्ड उपहारगृह, हॉटेल, कॅन्टीन. याला ऑलिम्पिक व्हिलेज असे म्हणतात. ऑलिम्पिक व्हिलेज वसवण्याची कल्पना इ.स. 1956 मध्ये मेलबोर्न येथे मांडण्यात आली. वसवणे, निर्माण करणे, चुस्याचाप. पहिले ऑलिम्पिक व्हिलेज तिथलेच. ऑलिम्पिक सामने दर 4 वर्षांनी होतात. हे सामने 5 दिवस चालतात. इ.स. 776 मध्ये हे सामने झाल्याची पहिली नोंद ग्रीस देशाच्या इतिहासात सापडते. नोंद, टाचण, अन एंट्री. त्यावेळी स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या खेळाडूंचा ऑलिव्ह वृक्षाच्या फांदीची माळ घालून गौरव करण्यात येत असे. गौरव, सन्मान, ऑनर. गौरव करणे, सन्मान करणे, टू कॉन्ग्रॅच्युलेट. ग्रीस देशातील अनेक शहरे परस्परातील भेदभाव विसरून या यशस्वी स्पर्धकांचे प्रचंड स्वागत करत. भेदभाव, परकेपणाची भावना, डिस्क्रिमिनेशन. या सामन्यातील खेळाडूंना राष्ट्रीय सण समारंभाच्या वेळी मानाचे स्थान मिळत असे. पुढे ग्रीक सत्तेचा ऱ्हास झाला आणि त्याचबरोबर इ.स. 394 मध्ये हे सामने बंद पडले. ऱ्हास, नाश, डिक्लाइन. ऱ्हास होणे, नाश होणे, टू गेट डिस्ट्रॉइड. मैत्रीचा मंत्र सांगणाऱ्या या ऑलिम्पिक सामन्यांची त्यानंतर इ.स. 1894 साली आधुनिक जगाला आठवण झाली. त्यावर्षी फ्रान्स देशात एक ऑलिम्पिक काँग्रेस भरवण्यात आली होती. त्या काँग्रेसला अनेक राष्ट्रांचे प्रतिनिधी हजर होते. प्रतिनिधी, मुखत्यार, रिप्रेझेंटेटिव्ह. कुबर्टिन नावाच्या फ्रेंच क्रीडा तज्ञांनी या काँग्रेसमध्ये ऑलिम्पिक सामन्यांचे पुनरुज्जीवन केले. क्रीडा तज्ञ, खेळ तज्ञ, स्पोर्ट एक्सपर्ट. पुनरुज्जीवन, दुसरा जन्म, रिबर्थ. पुनरुज्जीवन करणे, बंद पडलेले कार्य सुधारणा करून पुन्हा सुरू करणे, टू रिस्टोर. शरीर संपदा वाढवण्यासाठी, बलसंवर्धन करण्यासाठी आणि प्रामुख्याने देशादेशातील मैत्री वाढवून त्यांच्या मित्रत्वाची स्पर्धा व्हावी यासाठी प्राचीन ऑलिम्पिक सामन्यांप्रमाणेच यापुढे आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा भराव्याव्यात असे ठरले. शरीर संपदा, बळकट, कणखर व चपळ शरीर, स्ट्रॉंग अँड हेल्थी बॉडी. स्पर्धा, चढा ओढ, कॉम्पिटिशन, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रातील, इंटरनॅशनल. 1896 पासून ऑलिम्पिक सामने दर 4 वर्षांनी वेगवेगळ्या देशात भरवले जातात. त्यानिमित्ताने जगात सद्भावना, समता, मैत्री, विश्वबंधुत्व, शिस्त व ऐक्य या भावना वाढीस लागतात. सद्भावना, चांगली भावना, गुडनेस. समता, समानता, इक्वॉलिटी. विश्वबंधुत्व, बंधुभाव, युनिव्हर्सल ब्रदरहुड. ऐक्य, एकता, युनिटी. या सामन्यात निरनिराळ्या 21 खेळांची तरतूद आहे. पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी वेगवेगळे सामने होतात. तरतूद, व्यवस्था, अरेंजमेंट. तरतूद असणे, उपलब्धी असणे, टू हॅव प्रोव्हिजन फॉर समथिंग. या सामन्यांच्या व्यवस्थेसाठी एक आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती नेमलेली असते. समिती, मंडळ, कमिटी. या स्पर्धात भाग घेणाऱ्या प्रत्येक देशाचे 1 ते 3 प्रतिनिधी या समितीत असतात. या समितीमध्ये खेळांची व्यवस्था त्या त्या खेळांच्या आंतरराष्ट्रीय संघाकडे असते. ऑलिम्पिक सामन्यांसाठी लागणारा खर्च फारच मोठा असतो. हा सर्व पैसा स्पर्धक देश उभा करतात. स्पर्धक, आव्हान देणारा, कॉम्पिटिटर. क्रीडेच्या क्षेत्रात जातीभेद नाही, धर्मभेद नाही कि वर्णभेद नाही. येथे सर्वांना समान संधी मिळते. वर्णभेद, वर्णातून श्रेष्ठ कनिष्ठ ठरवणे, रेशियल डिस्क्रिमिनेशन. संधी, मौका, चान्स. अमेरिकेतील जेसी ओवेन्स हा वंशाने आफ्रिकी खेळाडू. वंश, कुल, फॅमिली. 1936 मध्ये बर्लिनला झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत त्याने 4 अजिंक्यपदे मिळवली. अजिंक्य, जिंकता येण्यास कठीण, इनव्हिन्सिबल. इतकेच नव्हे तर त्या 4ही बाबतीत त्याने 9 उच्चांक प्रस्थापित केले. अमेरिकेच्या यशाचा तो मोठा शिल्पकार ठरला. अमेरिकेनेच नव्हे तर साऱ्या जगाने या खेळाडूचा त्यावेळी केवढा गौरव केला, केवढे कौतुक केले.
ओवेन्सचा वर्ण त्याचा देश हे सर्व विसरून साऱ्या जगाने त्याची प्रशंसा केली. एमिल झेटोपिक हा झेकोस्लोवाकियाचा खेळाडू. 1952 साली त्याने हेल्सिंगचे मैदान गाजवले. तेथे त्याने 5000 मीटर धावणे व मॅरेथॉन या लांब पल्ल्याच्या शर्यतीत नवीन विक्रम केले व नवा इतिहास घडवला. लांब पल्ला, दीर्घ अंतर, लॉंग डिस्टन्स, नवे विक्रम, नवीन उच्चांक, न्यू रेकॉर्ड्स, जगातील एक मानवी रेल्वे इंजिन अशी झेटोपेकने ख्याती मिळवली. ख्याती, प्रसिद्धी, रेप्युटेशन, ख्याती मिळवणे, प्रसिद्धी मिळवणे, टू गेन पॉप्युलॅरिटी, यामुळे जगातील सर्व लोकांना झेटोपेक बद्दल तर अभिमान वाटलाच, पण त्याबरोबर झेकोस्लोवाकिया देशाबद्दलही त्यांच्या मनात आदर निर्माण झाला. आफ्रिकेतील इथिओपियाचा अबेबे बिकिला या खेळाडूने तर अनवाणी पायाने मॅरेथॉन लांब पल्ल्याची शर्यत जिंकली. एवढे मोठे अंतर त्याने 2 तास 15 मिनिटात काढले. फॅनी बँकर्स या स्त्री खेळाडूने तर 1948 साली ऑलिम्पिकचे मैदान दणाणून सोडले. 100 व 200 मीटरच्या शर्यतीत प्रथम क्रमांक मिळवला. दणाणून सोडणे, विजय घोषणेच्या नादाने भरून जाणे, टू रिसाउंड थ्रू. भारताने हॉकीच्या स्पर्धेत अनेक वर्षे अजिंक्यपद टिकवले. सुप्रसिद्ध भारतीय हॉकी खेळाडू ध्यानचंद यांचे नाव कित्येक वर्षे जगात सर्वांच्या जिभेवर नाचत होते. ऑलिम्पिकच्या मैदानावर खेळाडू खेळत असतात तेव्हा खेळाडूंना पराक्रमाचा व प्रयत्नवादाचा संदेश देणारा ध्वज डौलाने फडकत असतो. पराक्रम, शौर्य, ब्रेव्हरी, डौलाने, ऐटीत, ग्रेसफुली, संदेश देणे, चांगला विचार किंवा शिकवण देणे, टू पास ऑन अ मेसेज. त्या ध्वजावरील 5 खडकांची 5 वर्तुळे समतेचा व विश्वबंधुत्वाचा संदेश जगाला देत असतात, तर त्याच्या शेजारीच क्षुद्र विचारांचा अंधकार घालवणारी ज्योत तेवत असते. क्षुद्र, क्षुल्लक, मीनिंग, अंधकार, अंधार, डार्कनेस,